सांगताय तर तुला सांगताय काय तू चल मी त्याचं कोणा केला पोरग्या बघतो हा कोणाकडे बघतो तू तर भूतून टाक मुळा टाक मुळा हा मग काढ या पाणी वचून देऊन तो तांबी फुल घेतलं या चापे घेतली एक चापे घे बरं झालं चल शेण घातलं पाणी घे भरून तांबे भरून घे कलर ते काढते ना हो कोण काढताला हो भरून घेतो हो तांबे घे भरून नको गेलो खाली गेलो पाठवून ते गाव गोपटला तर कोण आ इला इला तेल सुकली पत्ती येत माका ते होते वाट्याने म्हणजे भीतीच वाटतं तांबे कमी किती रुपये आणायचं चप्पल काढून येते मरान नाही तुम्ही माका नाही चालत चप्पल्याशिवाय बाबू नाही बाबू बाबू मग तो किधर तुमची पोरगी नाही गेली ये तू ना त्या भावाजीच्या हात मारू कोया ना तर ये तेवढं पुढे गो प्रगती चल गो जरा तेव्हा काका या कशी ये ही पण चालेल हा याचा तू सुद्धा सांगता ताट बरं काय ते तिरडे खांद्याचे बरं असते आता वांदार किती चिंचिन करू जरा पोचवतो ना पण लवकर पोह्या करूया गणपती आमका पोचू गावत एवढी मोठी मोठी कामं आहोत आमच्या कमरे आणलेली पुन्हा आमची ती वैशालीची आणि आमची उठे ठेव त्यांचा ह्या हे गाणं शिकली बांधा घाललो रू सगळी आणि एकदमच त्यांच्याकडे हा पाणी घे नाही आमच्याकडे मॉप मी मॉप आणले गाडी झाडा
घाल पुन्हा रांगोळी तिने घातले नाही आपल्याकडे माझी भाजी वाकली कशी रोटी असते खावायला काय जे ही पाटली दरवाजा कसं लाव बाय डामते होत मग व्हिडिओ ठेवायचे नाही बावडे सुरू गोया ती माका सांगा सांगते घाल तू घाल ठेव डाम ठेवलं बाहेर ठेव मुळा काढून ते आधी मी काय ठेवले मुळा बाहेर काढ आधी पाण्यातली बाहेर ठेव पुन्हा मग व्हायच्यात गेलो ते होते हा संजय उभी करून ठेव नाही मोहरा घे मोहरा टाक याचा मोहऱ्याला काढू बाय हा काढ बाय मोहरा आणि लाव दे काढ काय तुम्ही मोहरा आणला मी आणलं आज हळदीचं गौरी ना काय दिलं ना तुम्ही प्रसाद दिला ना काय माहिती ठेव का प्रसादच असा काय माहिती नाही वेगळंच विचारले नाही गुळ ठेवल्यास काय विचारले तर हा म्हणून सांगले ह्या काय ते दिले नाही आपण तर काय तर नाकाच समजत नाही पाणी सोडते गुळ ह्याचा खजुरा बिजुराचा काय हा असंच काहीतरी असतं सासू उभी राहत तेव्हा आमचं पुढे जावायचे मी दुसऱ्या साक्षी गौरव करणार माझे ढोलक्या घेऊन छान नाही अर्ध्या वाटे गावलं तरी चालेल हो येतो लो जा पायात मी काय लागलं म्हणून आमचं बघ याला गो पाय कारण नाही मला मी एकाच जागेवर किंवा मी येत होते ती रेखा वहिनी येत आहे ना 7 जणी झाली असते इथनं रस्ता नाही हो बरोबर हातात काय गेला बसा पुढे या गो ओय अबो तुम्ही रस्त्याने यायचं ना तिथं काय भातास बाबू बाबू पहिला हो तो गुळ यांचा खाव सांगा खावा पण तो गुळ सगळ्यांकडे टेस्ट काही करा नाही कोण करतेला ते तुझ्या नाही काय नाही ते सगळं आपण करून द्यावी आजरा चकळा जाणारा ते का पण काय करतात बघ यांची शिटिंग करतस ना म्हणून ते तुका लावू की देऊ गोती लावली ना तकडे आम्ही टाकून येतो प्रसाद वाटा मेले हो सगळ्यांकडे गुळ एकटे करून खावा मोहरा ठेव हे धरा प्रसाद ठेवा मला पप्पा पूजा करत घे गो पटपट घ्या तुला ते गौरी खाली येतो घे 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 गुळच होतो हे बाबले जातो का तिथे मला हात जो उगाच तुम्ही दिले आमच्या घराकडेच
गौरी किती गौरी थांब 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 एवढी हिला होय लाव हयता लाव रोळेक लाव पहिला ते काय लाव पप्पा रोळेक लावलंच नाही याकेलंच याक घी मांडायचा हळदीचा पाणी नाही अच्छा आयता घाल त्या घाल टाक आमच्याकडे नाही करत तर पाणी घाल पाहिजे हां पाच अशी लावा अशी पुष्कर हळद हा जा वर ये आता लय घड नको लावू काय करता एवढी लाव पाटी हो सरळ राहत जा सरळ पाच कर तकडे जा ऐकायची लावी चल चल तो पुढे चल लाईट गेला ना तसं जा पहिला बटन हो तांदूळ घाल काय तांदूळ घालते असे रोग होते उभे त्याचे रोग उभे तळी तळी चकडे ठेवू एके बाजू कधी कोण ठेवता ना गणनी ठेवू नको कोण ठेवता आधार कशाला ठेवते मूठ दर्शनात सांग तू ठेवू घेती ठेव वळत तकडे त्यांच्याकडे दी जेव्हा वाचल्या तकडे दी त्यांच्याकडे नको होय ठेव वळत तकडे खय नेतो बाहेर कशा अगरबत्ती ठेव थांब तांदूळ ठेवू नये एके कुठी धर आणि मूठ अशीच ठेव अकडे पुन्हा भारी पुन्हा भारी पुढे पुढे मध्ये मत ठेव बस कर असे जरा ठेव जा सुपारी रवळची नाही तो रवळे खा ना इडो हा इडो आवड मचा ठेव जा कोण ठेवा मुळाकडे ते तोंड मुळांचं आकडे कर त्याच्यावर ठेव सावका गौरी कोण येणार नाही हाक मारले ऐकलं पुन्हा रात्री नेसू रात्री नेसून ठेवते जेवल्याच्या नंतर नेसूया हा चला आणि आज बसून घेऊ आता त्यांचे पण गौरी त्याचा पण सगळ्या तुमचं आणि ते आमच्याबरोबर त्यांची बसलं ना तुमची होय होय म्हणून झाले रात्री नेसून ठेवले काय नाही वाटल्याची पण रात्रीचीच नेसवीत आमचं नेसवणारे आहे